श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथाव हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संगटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे काहे उगे न राहाती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणा करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिव ध्यान. शिव स्वरूप मानोनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहात त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरली. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माद्यांनी दर्शन घेता नूरते. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पापा होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. वितुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सूरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. इंद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधांगुली त्राण आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिव मंदिर शृंगारोन शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजतत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते कर टाळी वाजवून हर हर शब्द घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमुल्या विशेष.
लक्ष दीपांचे प्रकाश जलजय घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाषाण देव पण येथे कैचे उत्तम अन्न सांडोन व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथोन कानना प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज स्वयं घालोनी शिवमंदिर गोरे कातार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांदर सेवतावन नाडळ तीच जीव लघु दारुण तो वरुणा दिग्व वधूचे सदन वासरमणी प्रवेशला दिशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडगणी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडगणे मार्गे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवर शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनी होऊन भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाओन शरासनी शर लाओन कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडूनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णानाथ व्याधास उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरोण कृतांतवत परमदारुण आकर्ण ओढिला बाण देखून या हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भीण वध तुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुज दारुण एक रथ भरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभ तै गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे शतगोहत्यांचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण शतब्रह्म हत्यांचे पातक जाण एक स्त्री वधिलिया शतस्त्रियांहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारीसी का वनांतरी
व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मिही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदशी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा एषा सांगशी गोष्टी. तुझे देखून या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मुर्गी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरोन, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझिया अंग सुवासा वेधोन, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडिनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागोन. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणोनी गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्यूलोकी. तुझ्या सख्या दोघी झणी, त्या होतील तुझसवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी, असा वध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सचिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षमख दलना सर्वसाक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृग योनी, जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काल समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाओन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्य वचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारोन, शपथ वदे यथार्थपूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्म उडुंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती.
नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाओनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती वीडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. ते देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारासी करीती वियोग. ते नपुंसक होनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मे कर्मे निंदा करीत, तो जगपुरुष भक्षक काग होत. शिक्षांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळोनी आणिती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. उर्था करी साधू छळण, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीती, व्रतारासी अवहेरीत. धनधान्य असो निवंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भसना करीती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन. जो अत्यंत भिकारी होन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाओनी ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होनी, गृही वावरे जे पापिणी. पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगणन येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोणी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांस कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांशी शिणवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बालकन वाचे तियेचे. मुर्गी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन. तरीही महत्प वापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिव पूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिव पदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करोनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी विल्व दळे खुडोनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीया पूजा शिवे मानोनी. अर्ध पाप जळाले मुळी होनी, सप्त जन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मुर्गी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी, मज कामा नळे पीडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व,
सर्व शास्त्रार्थ ठाऊक, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरांगणी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटित, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी, हरी हर चरित्रे अवघेरी, माझे श्री ती पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही, पती सांडोनी निज परगृही, ती पापे माझिया माथा, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जेन पाहाता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, तिये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजे तो, स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे, विप्रश्राद्धी जेऊणी, श्री भोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये, व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करोन, एकी चेच राखी जो मन, तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळ मूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरिये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करीती जाण, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेओन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधा वीण स्त्री गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंशन वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्यधी तिडका लागती शरीरी, जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान, तोये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्री याचे लग्न मोडित, तरी स्त्रीस सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रह होन, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन, जो नायके ग्रंथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी, जो पीडी माता पितयास, त्याचा सर्वदा होय कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभ वधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे वीण पशु मारित, तरी
ऐक्याच प्रजा होती समस्त. जो पतिवर्तेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहे जीव सहारी, तो फेपरा होय ससारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पये. व्याध मना शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाओण, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रांग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी वर्ण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी शूद्र लक्षूण. करीती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवद्भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती, कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिवर्तेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अवघेरी, पंडू रोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती. मातृ पितृहत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवधन वारिती. अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवोनी बाहेरी. उत्तमात्र सेविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी. संग्रहणी पोट शूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती. एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळण. एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदांसी अवघेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार. नस त्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण,
ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थप्रसाद अवघेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खोडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी होनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळीत, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे. तो तिसरी मुर्गी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळांसी स्तन देओनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करोनी जाय तू. यावरी मुर्गी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्मानाने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तीड कान सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी पाडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होन, दुसदुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रीता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवोनी घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोन, बाळांशी स्तन देओन येई. ऐसे ऐकोनी मुर्गी लवलाह्या, गेली जलप्राशन करोनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाओ चला व्याधापासी. मुर्गे पाडसांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पार दियया. मुर्गी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पार धिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मणी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीणे माझे झाले, तुमचिनी मुखी निरूपण ऐकिले. बहुता जन्मींचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव,
तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज, व्याघ्रांभर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिचक्रा माझी न समाये, दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती, मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला, परीसी झगटता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थोन, दिव्य विमानी बैसविला, मृगे पावली दिव्य शरीर, तिही विमानी आरूढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही, व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती, अद्यापी गगनी झळकती, जन पाहाती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकोत दीन रजनी, ब्रह्मानंदे करोनिया, धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची, सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैचे हे, कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे, कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोडहा, श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. तर बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे आपला श्री शिवलीलामृत ग्रंथातील दुसरा अध्याय संपूर्ण झाला. ही कथा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच ओम नमः शिवाय लिहा. आणि आपण उद्या तिसरा अध्याय पाहू, तोही पाहायला विसरू नका. आणि आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या टीमने अपलोड केलेले नवनवीन भक्तिमय व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर भेटूया अशाच भक्तिमय व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.